नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फ्रीज अगदी आतून बाहेरून थोरोली क्लीन कसा करायचा ते बघणार आहोत अगदी स्टेप बाय स्टेप. तर स्वाद मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर अशा पद्धतीने दर 4-6 महिन्यांनी फ्रीज अगदी थोरोली क्लीन करणं अत्यंत आवश्यक असतं. तर पहिल्या स्टेपमध्ये सगळ्यात आधी तर सामान कमी असताना जर फ्रीज डिफ्रॉस्टेबल असेल तर आदल्या रात्री आपल्याला तो डिफ्रॉस्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याची मेन प्लग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जेवढा शक्य आहे तेवढा कोरडा कचरा किंवा सांडलेले मसाले हे सगळं आपल्याला कोरडं स्वच्छ करून घ्यायचे. यासाठी तुम्ही ब्रश वापरू शकता किंवा कोरडा कपडा वापरू शकता. इथे जर लगेच ओल्या कपड्यांनी हे सगळं आपण पुसायला गेलो तर हे डाग असेच फ्रीजवर चिकटून राहतात. त्यामुळे शक्य तेवढं आपण हे कोरडा कचरा स्वच्छ करून घेणार आहोत आणि त्यानंतर जेवढ्या डिटॅचेबल गोष्टी असतील म्हणजे हे रॅक्स असतील किंवा ज्या गोष्टी बाहेर निघू शकतात त्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून आपल्याला वाहत्या पाण्याखाली साबणाने स्वच्छ करून घ्यायच्यात आणि त्या वाळवायला ठेवायच्यात. म्हणजे पूर्ण फ्रीज क्लीन होईपर्यंत या सगळ्या गोष्टीही अगदी कोरड्या होतील आणि आपल्याला त्या परत लावता येतील. आता क्लिनिंगसाठी आपण एक स्प्रे बॉटल तयार करून घेऊया. कुठल्याही रियूज स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला पाणी आणि कुठलंही लिक्विड सोप, यामध्ये मी हँडवॉश वापरते कारण हँडवॉश त्यातल्या त्यात सौम्य प्रकाराचं लिक्विड सोप आहे किंवा भांड्याचं लिक्विड सोपही तुम्ही इथं वापरू शकता. हे लिक्विड सोप किंवा इथे तुम्ही शॅम्पू वापरला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने हे लिक्विड सोप आणि पाणी हे स्प्रे बॉटलमध्ये घालून आपल्याला हे लिक्विड तयार करून घ्यायचे आणि हे लिक्विड आपल्याला पूर्ण फ्रीजमध्ये सगळ्या बाजूनी स्प्रे करून घ्यायचे आणि कुठल्याही मायक्रोफायबरनी अशा पद्धतीचे जे मायक्रोफायबर येतात ते धुवायला आणि त्यानंतर कोरडे करायलाही सोपे असतात. तर अशा पद्धतीचा कुठलाही मायक्रोफायबर घेऊन आपल्याला फ्रीज अगदी थोरोली आतून क्लीन करून घ्यायचे. पण इथे एक लक्षात ठेवायचं आहे, यामधले जे व्हेंट आहेत त्याच्या आजूबाजूला डायरेक्ट पाणी जाईल अशा पद्धतीने हा स्प्रे आपल्याला मारायचा नाही आहे. जिथे व्हेंट आहे किंवा जिथे आपल्याला ओपनिंग दिसते अशा ठिकाणी मायक्रोफायबरवर हा स्प्रे आपल्याला मारून घ्यायचा आणि ती आजूबाजूची जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यामध्ये बरेचसे डाग फ्रीजमधले निघून जाणार आहे. पण काही जे मसाल्यांचे डाग असतात किंवा काही फार जुने डाग असतात किंवा फ्रीजमधला जुना वास असतो, हे सगळ्या गोष्टी या क्लिनिंगमध्ये आपल्या निघणार नाही आहेत. त्यासाठी आपल्याला अजून एकदा याची क्लिनिंग करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं आपण स्प्रे करून घेऊया. आतून बाहेरून फ्रीज क्लीन करून घेऊया. शक्य असेल तर फ्रीज आपण सरकावून फ्रीजच्या खालचे जे जळमट आहेत, जाळ्या आहेत त्याही स्वच्छ करून घेऊया. फ्रीजच्या मागच्या बाजूलाही बऱ्यापैकी जाळ्या जमलेल्या असतात, त्याही आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. प्लग जो आहे तो प्लगही आपल्याला थोरोली कोलिननी किंवा कुठल्याही वॉशिंग लिक्विडनी आपल्याला तोही स्वच्छ करून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची स्वच्छता म्हणजे रबर गॅस्केटची. अशा पद्धतीने जो साईडचा रबर गॅस्केट असतो त्याच्या स्वच्छतेकडे आपण बरेच वेळेला लक्ष देत नाही आणि यामध्ये बऱ्याच वेळेला फंगस जमलेलं असतं, यामध्ये काळपट डाग जमलेले असतात. तर जुना ब्रश घेऊन आणि लिक्विड सोप घेऊन अशा पद्धतीने हा रबर गॅस्केटही आपल्याला अगदी थोरोली चारी बाजूनी क्लीन करून घ्यायचा आहे. फ्रीज आपण आतून जसा अगदी चकचकीत स्वच्छ करून घेतलाय तसाच बाहेरूनही आपल्याला त्याच लिक्विड सोप आणि पाण्याच्या मिक्सरनी फ्रीज अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता फ्रीजमधले जुनाट न निघणारे काळपट डाग, त्याचप्रमाणे थोडासा स्मेल, हे सगळं काढण्यासाठी आपल्याला एक मिक्सर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण अंदाजे 2 चमचे खायचा सोडा आणि 1 मोठे लिंबू घेतले. याचा आपल्याला मिक्सर तयार करून घ्यायचा. इथे तुम्ही व्हिनेगरही वापरू शकता, पण व्हिनेगरचा वास थोडासा उग्र असतो, त्यामुळे नॅचरल लिंबू इथं वापरणं जास्त चांगलं. हे लिंबू आणि सोड्याचं मिक्सर तयार करून जिथे जिथे तुम्हाला काळपट डाग दिसत आहेत किंवा पूर्ण फ्रीजमध्ये हे मिक्सर आपल्याला ब्रशनी अशा पद्धतीने थोडं थोडं लावून घ्यायचे आणि त्यानंतर अंदाजे 20 मिनिटासाठी आपल्याला फ्रीज बंद करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मायक्रोफायबर आणि गरम पाणी यांनी आपल्याला फ्रीज अजून एकदा अगदी स्वच्छ आतून पुसून घ्यायचं आहे. मायक्रोफायबर गरम पाण्यात बुडवत बुडवत स्वच्छ करायचं आणि फ्रीज अजून एकदा आतून स्वच्छ कोरडं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला अगदी जाणवेल की काळपट डाग बऱ्यापैकी निघालेत आणि पूर्ण फ्रीजला अगदी वेगळाच फ्रेशनेस आला आहे. ही सगळी क्लिनिंग आपली होईपर्यंत ज्या अटॅचमेंट काढून आपण धुवून कोरड्या करायला ठेवल्या होत्या त्याही स्वच्छ कोरड्या झाल्या असतील, तर या सगळ्या अटॅचमेंट आपल्याला फ्रीजमध्ये
परत लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आतून बाहेरून अगदी स्वच्छ कोरडा चकचकीत फ्रीज आपला तयार होईल. अशा पद्धतीने दर 4-6 महिन्यांनी फ्रीज आतून बाहेरून थोरोली क्लीन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने फ्रीज क्लिनिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.